नवीन पनवेल सेक्टर 3 येथील रेशनिंगच्या दुकानात मनमानी पद्धतीने कारभार सुरू असून या दुकानाचा परवाना रद्द करण्याची मागणी भाजपचे प्रभाग क्रमांक 16 अध्यक्ष शिवाजी भगत यांनी केली आहे. तसेच भाजपचे रायगड जिल्हा अध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर, माजी नगरसेवक संतोष शेट्टी यांच्यासमवेत तहसीलदार यांची भेट घेऊन चर्चा करणार असल्याचे शिवाजी भगत यांनी सांगितले आहे. राज्यातील सर्वसामान्यांची दिवाळी गोड व्हावी यासाठी फक्त 100 रुपयांमध्ये प्रत्येकी 1 किलो रवा, चणा डाळ, साखर आणि खाद्यतेल राज्य सरकारकडून नागरिकांना देण्यात येतोय. मात्र नवीन पनवेल सेक्टर 3 येथील रेशनिंगच्या दुकानात मात्र हा शिधा वाटप 10 रुपये जास्त किमतीने नागरिकांना देण्यात येतोय. रूपा सावंत हे रेशनिंगचे दुकान चालवत असून ते आनंदाचा शिधा 110 रुपयांना देयाच्या तसेच तेल न देता त्याच्या बदली रवा देत होत्या. याबाबत नागरिकांनी विचारणा केली असता त्यांना आरे रावीच्या भाषेत उत्तर मिळत होते. मात्र या संदर्भात 40 ते 50 महिलांनी तक्रार केली होती. या पार्श्वभूमीवर भाजपचे प्रभाग क्रमांक 16 अध्यक्ष शिवाजी भगत यांनी या दुकानाला भेट देत जाब विचारला. तसेच या समस्येबाबत त्यांनी आमदार प्रशांत ठाकूर आणि पनवेल महापालिकेचे माजी नगरसेवक संतोष शेट्टी यांच्याशी चर्चा केली. त्यानुसार ते आमदार प्रशांत ठाकूर यांच्या समवेत पनवेल तहसीलदारांची भेट घेऊन या रेशनिंगच्या दुकानाचा परवाना रद्द करण्याबाबत चर्चा करणार असल्याचे शिवाजी भगत यांनी सांगितले आहे. तत्पूर्वी या रेशनिंगच्या दुकानातून ज्या ज्या नागरिकांनी सामान घेतले होते त्यांनी ते परत करून आपले पैसे परत घेतले आहेत. यावेळी अक्षय सिंग, विवेक होन, शक्ती केंद्र प्रमुख कुलबीर चंडोक, मयूर आंग्रे, शोभा सातपुते, विठाबाई सावंत, रीमा रावल, परिघा झांबरे, मुखावर अल्ताप, रामदास गोवारी, स्वप्नाली बंद्रे, ज्ञानदेव दळवी, आशा गुप्ता, गीता चौधरी, दीपक मातोंडकर, कमल भगत यांच्यासह नागरिक उपस्थित होते. इथं रेशन दुकान आहे रूपा सावंत म्हणून. दुकान नंबर 19 ही सगळी जनता आहे. यंदा त्यांनी 110 रुपये घेऊन तेल दिलं नाही, त्याच्यात डबल काय दिलाय मैदा, डबल रवा दिलाय. वरून परत बोलती नंतर तेल आलं तर मला परत तेलाचे पैसे द्यावे लागतील. आणि 60,000 उत्पन्न आहे त्याला तर अजिबात देत नाही. हे पिवळं कार्ड आहे तेव्हा काही हे 1 वर्षापासून यांना धान्य नाही दिलं. फ्रीच्या धान्याला पण तसंच आहे ते. आणि आरे रावीची उत्तर देते, आता तर बोलते मी धान्यच देणार नाही.